नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण एकदम चविष्ट आणि झटपट तयार होणारी भरलेली भेंडीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी पाव किलो भेंडी घेतलेली आहेत। ही स्वच्छ धुवून चाळणीवरती काढून घेतलेली आहेत। त्याचबरोबर इथे 3 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, 3 चमचे शेंगदाण्याचा कूट, 2 हिरव्या मिरच्या, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 मूठभर कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, पाव चमचा जिरं, 1 चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत। इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेची पूड, अर्धा चमचा जिरेची पूड, अर्धा चमचा आमचूरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। आपण ही सर्व भेंडी एका कपड्याने पुसून घेणार आहोत जेणेकरून ती व्यवस्थित अशी कोरडी होतील। बऱ्याच जणांची तक्रार असते की भेंडी चिकट होतात, तर ही चिकट होऊ नये यासाठी आपण ही भेंडी सर्व पुसून घेणार आहोत। यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे। तर या प्रकारे आपण सर्व भेंडी पुसून घेऊया। आता आपण सर्व भेंडी चिरून घेणार आहोत। देठाचा भाग आहे तो आणि या बाजूचं टोक या पद्धतीने, आणि मोठी भेंडी आहे त्यामुळे आपण याचे 2 तुकडे करून घेणार आहोत। छोटी असतील तर 1 जरी केला तरी देखील चालू शकतो। या प्रकारे आपल्याला मधून त्याला एक चीर देऊन घ्यायची आहे आणि व्यवस्थित बघून सुद्धा घ्यायचं आहे। बऱ्याच वेळेला भेंडी आतून किडीची निघतात, तर या प्रकारे आपण सर्व भेंडी कट करून घेणार आहोत। इथे मी सर्व भेंडी चिरून घेतलेली आहेत। गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। त्यामध्ये आपण जे चमचाभर तीळ घेतलेले ते भाजून घेणार आहोत। तर गॅस आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचा आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी हे तीळ मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत। तीळ भाजून झालेले आहेत, त्यामध्येच आपण जे खोबरं घेतलेलं ते सुद्धा परतून घेणार आहोत। तर हे सुद्धा आपण 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेऊया। सुकं खोबरं आणि तीळ आपले भाजून झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊया। इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये खोबरं आणि तीळ जे भाजून घेतलेले ते काढून घेणार आहोत। हे आता पूर्णपणे थंड झालेले आहेत। यामध्येच आपण जी मिरची घेतलेली ती सुद्धा काढून घेणार आहोत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। जर का तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट केलेली नसेल तर यावेळेसच यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता। आता आपण हे पाणी न टाकताच असंच वाटून घेणार आहोत। तर इथे आपण सर्व जिन्नस मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले आहेत। आपण जे कोरडे मसाले आणि मीठ घेतलेला आहे त्यामध्येच आपण आलं लसणाची पेस्ट काढून घेणार आहोत, शेंगदाण्याचा कूट, आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते सुद्धा यामध्ये काढून घेऊया। आता हे सर्व आपण हाताने एकजीव करून घेणार आहोत। जर का तुम्हाला हे मिश्रण थोडंसं कोरडसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा पाण्याचा शिंपडा मारू शकता। आपल्याला अगदीच ओलसर करायचं नाही आहे, थोडंसं मसाला म्हणजे आपल्याला ओला करून घ्यायचा आहे जेणेकरून भेंड्याच्या आतमध्ये गेल्यानंतर व्यवस्थित आतपर्यंत तो लागला जाईल। एवढं ओलसर आपण हे करून घेतलेलं आहे।
आता आपण हा मसाला भेंडीमध्ये भरून घेणार आहोत। तर या प्रकारे आपल्याला आतपर्यंत व्यवस्थित असा हा मसाला भरून घ्यायचा आहे। याच प्रकारे आपण सर्व भेंडींमध्ये हा मसाला भरून घेऊया। सर्व भेंडीच्या आतमध्ये मी व्यवस्थित मसाला भरून घेतलेला आहे आणि गॅसवरती एक पॅन सुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। यामध्ये 2 मोठे चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत आणि तेल गरम झालं की यावरती आपण जिरं टाकून घेऊया। गॅस इथे आपल्याला स्लो करून घ्यायचा आहे आणि एक एक करून भेंडी या प्रकारे तव्यावरती आपल्याला लावून घ्यायची आहे। शक्यतो अशी भेंडी करत असाल तर नॉनस्टिकचा पॅन किंवा असा पसरट भांडा असेल त्यामध्येच करा, म्हणजे तुमची भेंडी एकसारखी व्यवस्थित शिजली जातील, अजिबात चिकट होणार नाही। सर्व भेंडी मी पॅनमध्ये अशी लावून घेतलेली आहेत। आता आपण एकदम स्लो गॅसवरती ही 5 मिनिटं अशीच शिजवून घेणार आहोत एका बाजूने। त्यानंतर आपण ही उलटून घेऊया। 5 मिनिटासाठी आपण एका बाजूने भेंडी छान शिजवून घेतलेली आहेत। आता आपण ही उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याच प्रकारे शिजवून घेणार आहोत। तर सर्व भेंडी मी या प्रकारे अशी उलटून घेते। दुसऱ्या बाजूने सुद्धा भेंडी आपण छान शिजवून घेतलेली आहेत। आता आपण 1 ते 2 मिनिटांसाठी ही अशी मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून जिथे कुठे ते भेंडी कच्चे राहिले असतील ते व्यवस्थित शिजले जातील। एकदम हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून याच्यातला जो काही चिकटपणा असेल तो सुद्धा निघून जाईल। तर इथे आपली भेंडी बनवून तयार झालेली आहे। वरतून मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद करून घेते। आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली झटपट भरलेली भेंडी बनवून तयार झालेली आहेत। आपल्या लहान मुलांना शाळेच्या टिफिनमध्ये दररोज काय भाज्या बनवून द्याव्यात हा प्रश्न बहुतेक गृहिणींना सकाळी उठल्यावर पडतो। आजची आपली रेसिपी याच प्रश्नाचं उत्तर आहे। आज आपण चविष्ट भरली भेंडी कशी बनवायची ते पाहिलं। ही फारच चवदार व रुचकर असते। ही तुम्ही पोळी, पराठा, रोटी, भात, व्हेज बिर्याणी यापैकी सगळ्याच पदार्थांसोबत भरली भेंडी छान लागते। आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल व ती तुम्ही घरी नक्की कराल याची मला खात्री आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका चविष्ट रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।